हा चल रे बाबा अरे सोड ऐको अमावस्या बसली आहे त्याच्या मिठी मारणार काहीतरी ती एकदम आका बघवत नाही आधी वर उचल यांना असं दूर माकाचा बटाट भाजी खाऊ का जितके बटाटे ते लाडू मगाशी दिल्यांची गोल गोल चकली खायला साऱ्या जणांना खायला जमता एका उठलूक नाही जमलं एवढ त्याच्या बहिणी सारख्या धर त्या बहिणी काय त्याच्या बहिणी सारख्या परत नेलं उचलू काय मी त्या म्हातारा झाल्याचं उचलतो मीच उचलते त्या का तो बोले हो मरतो नो बाबू उठ असं ये अरे दिवसभर मरता तरी पण जरा पाठीचा पाठीचा तांबडा धावतो आता उठून बसायचं का खाल्ला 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 धरीत तो मरची चल पुढे घेऊन चल एका घेऊन चल मी याला खाऊ फक्त